हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण मशरूम चिली ही रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी मी इथे 150 ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत। त्यानंतर इथे रेड बेल पेपर आणि येलो बेल पेपर घेतलेला आहे। त्यापैकी आपण अर्धीच वापरणार आहोत। एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे। त्यानंतर इथे 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। 4 ते 5 तिखट हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत। आता आपण उभे असे मशरूम चे पीसेस करून घेणार आहोत। त्यानंतर ह्याचे सुद्धा अर्धी शिमला मिरची आहे, त्याचे आपण पीस करून घेणार आहोत। आपण हे अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत। मिरच्या दोन्ही मिळून साधारण 100 ग्रॅम आहेत। मशरूम 150 ग्रॅम आहेत। आपण ही भाजी चिली ड्राय करणार नाही आहोत, थोडीशी ओलसर अशी भाजी करणार आहोत। इथे आपण 2 ते 3 टीस्पून टोमॅटो सॉस घेतलेला आहे। 1 टीस्पून विनेगर घेतलेला आहे। ही रेड चिली पावडर आहे 1 टीस्पून। तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार करू शकता। 1 टीस्पून सोया सॉस आहे। साधारण 1.5 टीस्पून पनीर चिली मसाला घेतलेला आहे चिंग्सचा। त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि थोडेसे स्पाइसेस ॲड असतात। आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत। इथे 2 टेबलस्पून तेल गरम करत ठेवलं आहे। त्यामध्ये मी हे मशरूम थोडेसे फ्राय करून घेणार आहे। दोन ते 3 मिनिटं मी मशरूम चांगले फ्राय करून घेतलेले आहेत। आता आपण हे काढून घेऊ। यामध्ये आता आपण बेल पेपर थोडीशी फ्राय करून घेऊ। साधारण 1 मिनिटच घ्यायचे। ही आपल्याला थोडी कच्चीच ठेवायची। गॅस मोठा करायचा आहे। ही पण आता आपण काढून घेऊ। यामध्ये आता आपण कांदा घालून घेणार आहोत। एका बाजूला मी लसूण आणि मिरची घालून घेते। लसूण आणि मिरची जरा भाजून घेते। गॅस मोठा ठेवायचा आहे। तीन ते 4 मिनिटं हा कांदा छान आपण भाजून घेतलेला आहे। यामध्ये मी आता सोया सॉस घालणार आहे। त्यानंतर रेड चिली पावडर घालणार आहे। टोमॅटो सॉस घालणार आहे। साधारण अर्धा मिनिट परतून घेऊ गॅस मोठा करून। त्यामध्ये आता ह्या भाज्या घालायच्या आहेत आपल्याला। एक ते 2 मिनिटं चांगले शिजून घेऊ आपण बारीक गॅस करून।
विनेगर घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना हे लक्षात घ्यायचं आहे की आपण सॉसेस जे वापरलेले आहेत त्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ आपल्याला कमी घालायचं आहे. मीठ मिक्स करून घेऊन आपल्याला यावर 2 मिनिटं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. हा जो मसाला घेतला होता पनीर चिली मसाला, त्यामध्ये आपण 1 ते 2 टेबलस्पून पाणी घालून घ्यायचे. दोन मिनिटं झालेली आहेत. आता आपण हा मसाला घालून घेणार आहोत. झाकण काढून आता 1 ते 2 मिनिटं शिजवून घेऊया भाजी. गॅस थोडा मोठा केला तरी चालू शकतो. तुम्ही पाहू शकता भाजीचा कलर खूप छान आलेला आहे. साधारण 2 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार होणार आहे. माझी मशरूम चिली ही रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.